ठीक आहे. सो लाईव्ह झालाय बघा, चला स्टार्ट करू. स्क्रीन शेअर करतो. ओके ठीक आहे. ठीक आहे, स्क्रीन दिसते ना माझी? हॅलो, स्क्रीन दिसते का? ओके ठीक आहे. आपला चॅप्टर कोणता चालू होता? दॅट इज मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड. ठीक आहे. तर ह्या चॅप्टरचा आपण फर्स्ट पार्ट अगोदर पाहिलाय बघा. फर्स्ट पार्ट मध्ये आपण काय शिकलोय बघा? फर्स्ट पार्ट मध्ये आपण शिकलोय दॅट इज कोणती प्रॉपर्टी पाहिली आपण फर्स्ट पार्ट मध्ये? दॅट इज प्रेशर. प्रेशर रिलेटेड आपण कोणते कोणते पाहिले? मेजरमेंट ऑफ प्रेशर पाहिले. ठीक आहे. मेजरमेंट ऑफ प्रेशर मध्ये त्याचे वेगळे डिफरंट म्हणजे इन्स्ट्रुमेंट पाहिले. बॅरोमीटर काय असतं, बरोबर, ऍटमॉस्फेरिक प्रेशर काय असतं, गेज प्रेशर काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या. त्यानंतर आता आपण लास्ट लेक्चर मध्ये आपण स्टार्ट केलं होतं, कोणती क्वांटिटी स्टार्ट केली होती आपण? लास्ट लेक्चर वी जस्ट स्टार्टेड the property or the property of fluid, that is the surface tension. That is the surface tension. आणि ह्या प्रॉपर्टीचं जस्ट इंट्रोडक्शन आपलं झालं होतं बघा. इंट्रोडक्शन म्हणजे की सरफेस टेन्शनची डेफिनेशन मी तुम्हाला एक्सप्लेन केली होती. सरफेस टेन्शन नेमका एक्झॅक्टली फिनॉमिना काय आहे हे तुम्हाला मी एक्सप्लेन केलं होतं. किंवा सरफेस टेन्शन म्हणजे काय असतं बाबा? इट इज द प्रॉपर्टी ऑफ द फ्लुइड ड्यू टू विच द फ्लुइड अक्वायर्स, काय करतो फ्लुइड, कसा एरिया अक्वायर करतो? फ्लुइड अक्वायर्स minimum surface area. Fluid acquire minimum surface area. This is the property due to which the fluid acquires the minimum surface area. त्यानंतर अजून एक कोणती डेफिनेशन सांगितली होती? Surface tension is nothing but the force acting per unit length drawn on the surface of the liquid, right? The surface tension आपल्याला काय मिळतं? That is surface tension is equal to आपल्याला काय मिळतं? F, that is force acting per unit length. आणि इथे कसं असतं की जो लिक्विड सरफेस असतो, जो फ्लुइड सरफेस असतो, इट ऍक्ट्स ॲज अ स्ट्रेच्ड इलास्टिक मेम्ब्रेन. स्ट्रेच इलास्टिक मेम्ब्रेन म्हणजे काय की तिला आपण सगळ्या साईडने स्ट्रेच केलंय. म्हणजे जर एखादी लाईन जर मी अशी ड्रॉ केली एखाद्या सरफेसवरती, इमॅजिनरी लाईन जर मी ड्रॉ केली, तर त्या लाईन वरती असा फोर्स ऍक्ट होत असतो बघा दोन्ही साईडने. म्हणून ही लाईन कशी होते? ऑब्विसली स्ट्रेच होते, राईट? हा स्ट्रेच इलास्टिक मेम्ब्रेन म्हणजे काय असतं हे तुम्हाला मी एक्सप्लेन केलं होतं, बरोबर. आणि ह्या लाईनवरती जो फोर्स ऍक्ट होतो पर युनिट लेंथ, त्यालाच आपण काय होत असतो? सरफेस टेन्शन. आणि ह्याचं युनिट काय असतं? दॅट इज न्यूटन पर मीटर. ठीक आहे. हे आपण सरफेस टेन्शन बद्दल पाहिलं, राईट. आता ह्या चॅप्टर मध्ये बघा आपण काय बघणार आहोत बघा, किंवा ह्या लेक्चर मध्ये आपण बघा मेनली काय बघणार आहोत? दॅट इज दी मॉलिक्युलर थिअरी ऑफ द सरफेस टेन्शन. काय बघणार आहोत? मॉलिक्युलर थिअरी ऑफ द सरफेस टेन्शन. बघा काय बघणार आहे? मॉलिक्युलर थिअरी ऑफ द सरफेस टेन्शन. हा पार्ट आपण इथे बघणार आहे. हा पार्ट इथे बघणार, दॅट इज मॉलिक्युलर थिअरी ऑफ द सरफेस टेन्शन. ठीक आहे. आता मॉलिक्युलर थिअरी म्हणजे काय? याच्यामध्ये काय करणार तुम्हाला की दॅट इज द कॉज ऑफ द सरफेस टेन्शन. काय बघणार आहे आपण नाव? मॉलिक्युलर थिअरी ऑफ द सरफेस टेन्शन. मॉलिक्युलर थिअरी ऑफ सरफेस टेन्शन. इम्पॉर्टंट आहे. ह्याच्यावरून तुम्हाला एक्झॅक्टली कॉज कळतो आपल्याला का सरफेस टेन्शन फिनॉमिना हे लिक्विड दाखवत असतात. इट गिव्स द कॉज बिहाइंड द सरफेस टेन्शन. तुम्हाला इट गिव्स द दिस थिअरी gives the cause behind the surface tension. Cause behind the surface tension property. Cause behind the surface tension property. ठीक आहे. सो बघा आता इथे होणार काय? ठीक आहे. बघा आता ह्या थिअरी मध्ये बघा काय केलं. ह्याच्या अगोदर आपल्याला दोन तीन कन्सेप्ट आपल्याला झाल्या पाहिजे बघा. एक फर्स्ट त्यांनी सांगितलं दॅट इज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. बघा इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. ठीक आहे. याच्यामध्ये दोन टाइप्स आहेत इंटरमॉलिक्युलर फोर्स मध्ये. एक असतो कोहेसिव्ह फोर्स आणि दुसरा असतो अधेसिव्ह फोर्स. इंटरमॉलिक्युलर फोर्स आपल्याला माहिती आहे. इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे बघा काय राहणार आहे सिम्पली. इंटरमॉलिक्युलर फोर्स आपण कशाला म्हणतो?
किंवा हे बघा इथे सांगितलंय दिस इज द फोर्स बिटवीन द मॉलिक्यूल विच इज कॉल्ड एज द इंटरमॉलिक्युलर फोर्स. हे आपण स्कूल लेवललाच शिकलोय लहानपणी, राईट? की बाबा दोन दोन हा जो इथे वॉटर दाखवलाय तुम्हाला, देर आर नंबर ऑफ मॉलिक्युल्स एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स आर देअर. इथे फॉर एक्झाम्पल 3 मॉलिक्युल्स दाखवलेत बघा, लेट्स A B C असे 3 मॉलिक्युल्स दाखवले त्यांनी इथे ह्या फिगर मध्ये. ठीक आहे, असे एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स असतात. ठीक आहे, सो ह्या मॉलिक्युल मध्ये काही ना काही तर फोर्स असणारच, काहीतरी फोर्स असणार, कसा तरी फोर्स असणार, अट्रॅक्टिव्ह असेल, रिपल्सिव्ह असेल, काहीतरी असेल, पण तिथं फोर्स असणार आहे ऑब्विसली. ते जे फोर्स असतो त्याला आपण काय म्हणतो, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. आता कोहेसिव्ह फोर्स आणि अधेसिव्ह फोर्स हे वर्ड तुम्हाला फर्स्ट टाइम आहे. ठीक आहे, कोहेसिव्ह फोर्स आणि अधेसिव्ह फोर्स हे वर्ड नेमकं काय बघा. इथे काय सांगितलं, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द मॉलिक्युल्स ऑफ सेम सबस्टन्स. बघा हे वर्डिंग इथे इम्पॉर्टंट आहे, बिटवीन द मॉलिक्युल्स ऑफ सेम सबस्टन्स. Between the molecules of same substance is called as the cohesive force. It's called as the cohesive force. ठीक आहे, सो बघा इथं होणार काय, आता हा जर पार्ट तुम्ही पाहिला इथे कोहेसिव्ह फोर्स म्हणजे काय असणार बघा. कोहेसिव्ह फोर्स त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला ठीक आहे, सो बघा सगळ्यात पहिले आपण एक एक ठीक आहे इथेच आपण बघूया. फर्स्ट ऑफ ऑल इथे आपण बघूया दॅट इज इंटरमॉलिक्युलर फोर्स. तर त्याच्यामध्ये बघून आपण इंटरमॉलिक्युलर फोर्स. ठीक आहे, इंटरमॉलिक्युलर फोर्स दॅट इज सिम्पली इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय असतो, फोर्स बिटवीन molecules of the substance. Molecules of the substance. फोर्स बिटवीन मॉलिक्युल्स ऑफ द सबस्टन्स, त्याला आपण म्हणतो इंटरमॉलिक्युलर फोर्स. याच्यामध्ये नेमली दोन टाइप्स असतात, टाइप्स ऑफ द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. टाइप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. टाइप्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस हे दोन असतात. म्हणजे कोणते कोणते असतात हे, तर हे असतं त्याच्यामध्ये फर्स्ट असतो दॅट इज फर्स्ट वन इज द कोहेसिव्ह फोर्स. फर्स्ट वन इज अ कोहेसिव्ह फोर्स. फर्स्ट वन इज अ कोहेसिव्ह फोर्स. आता कोहेसिव्ह फोर्स म्हणजे काय असतो बघा, तिथे बघा तुम्ही सिम्पली तिथे काय लिहिलेलं होतं, कोहेसिव्ह फोर्स म्हणजे काय असणार आहे, दॅट इज फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द मॉलिक्युल्स ऑफ द सेम सबस्टन्स. फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द सेम मॉलिक्युल्स. काय इथं मेन्शन केलं होतं, that is the force of attraction between the molecules of the same substance. It's called as the cohesive force. Force of attraction between the force of attraction between the molecules of same substance. Between the molecules of same substance. याला आपण काय म्हणतो, दॅट इज द कोहेसिव्ह फोर्स. म्हणजे याचा अर्थ काय बघा, म्हणजे आता इथं एक्झाम्पल त्यांनी तिथं दिलेलं आहे बघा, दॅट इज एक्झाम्पल इथं कोणतं दिलेलं आहे, दॅट इज फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द फोर्स बिटवीन टू एअर मॉलिक्युल्स. बरोबर, एअर मध्ये आपल्याला एअर मध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स असणार आहे, तर तिच्या दोन मॉलिक्युल्स मधला जो कोणता फोर्स असणार आहे तो कोणता असणार आहे, कोहेसिव्ह फोर्स असणार. तो कोणता फोर्स, कोणताही, फक्त इथे कंडिशन काय आहे की ते दोन्ही मॉलिक्युल्स एकाच सबस्टन्सचे पाहिजे. दुसरं मी इथे एक्झाम्पल, मी कोणतेही किती काही एक्झाम्पल लिहू शकतो. आता सेकंड एक्झाम्पल मी असं लिहू शकतो, दॅट इज सेकंड एक्झाम्पल इज फोर्स बिटवीन, जसं इथे सांगितलं तुम्हाला ते सेम काय लिहू शकतो, दॅट इज दी फोर्स बिटवीन टू वॉटर मॉलिक्युल्स. टू वॉटर मॉलिक्युल्स. बरोबर, एकाच, समज आता इथे सपोज आपल्याकडे एक असं बिकर आहे, या बिकर मध्ये असं वॉटर आहे, आणि लेट्स से हा एक मॉलिक्यूल आहे आणि हा एक मॉलिक्यूल आहे. त्या दोघांमधलं जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार आहे दॅट इज व्हॉट, दॅट इज द कोहेसिव्ह फोर्स. त्याला फोर्स ऑफ कोहेजन सुद्धा असं तुम्ही कशातलंही घेऊ शकता. फोर्स बिटवीन द टू ऑइल मॉलिक्युल्स, फोर्स बिटवीन टू केरोसिन मॉलिक्युल्स, फोर्स बिटवीन टू एनिथिंग. तर कंडिशन काय, मॉलिक्युल्स ऑफ सेम सबस्टन्स पाहिजे, त्याला आपण म्हणू कोहेसिव्ह फोर्स. ठीक आहे,
त्यानंतर सेकंड टाइपचे जे फोर्सेस असतात बघा, सेकंड टाइपचे फोर्स आहे दॅट इज दी अधेसिव्ह फोर्स. अधेसिव्ह फोर्स त्याच्या ऑब्विसली उलटे राहणार. दॅट इज दी, याला काय म्हणू आपण, दॅट इज दी फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन दी मॉलिक्युल्स ऑफ डिफरंट सबस्टन्स इज कॉल्ड एज दी अधेसिव्ह फोर्स. एक्झॅक्टली याच्या उलट सेकंड अधेसिव्ह फोर्स काय लिहिणार मी इथे बघा, दॅट इज अधेसिव्ह फोर्स. अधेसिव्ह फोर्स म्हणजे काय असणार बघा, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन, force of attraction between molecules of different substance, between molecules of different substance, between molecules of different substance. म्हणजे आता इथं दोन वेगवेगळ्या सबस्टन्सच्या मॉलिक्युल मधले हे असणार आहे बघा. एक्झाम्पल जर इथे द्यायचे झाले तर बघा, एक्झाम्पल, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द ग्लास अँड वॉटर मॉलिक्युल इज फोर्स ऑफ अधेशन. बघा एक्झाम्पल दिलेलं आहे, तर एक्झाम्पल जर आपण घेत झालं तर फॉर एक्झाम्पल दॅट इज फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन, त्यांनी काय सांगितलंय, दॅट इज फोर्स ऑफ अट्रॅक्शन. एक एक्झाम्पल त्यांनी दिले, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन ग्लास अँड वॉटर मॉलिक्युल, ग्लास अँड वॉटर मॉलिक्युल. म्हणजे थोडक्यात त्यांना काय सांगायचं बघा, जर आपल्याला माहितीये जर ग्लासवरती जर कोणतं पाणी पडलं, आपल्याला माहितीये जर ग्लासवरती काही, काचेवरती काही पाणी पडलं तर ते पाणी त्याच्यावरती चिटकून राहतं. म्हणजे पाणी सांडतं सुद्धा, पण काही पाणी त्याला चिटकून राहतं ना. मग ते का राहतं? ऑब्वियसली तिथे चिटकून राहतंय म्हणजे वॉटर मॉलिक्युल्स कोणी धरून ठेवलंय. कोणी धरून ठेवलंय? त्या ग्लासच्या मॉलिक्युल्सने धरून ठेवलं. का? कारण की त्यांच्या दोघांमध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. आणि ज्यावेळेस डिफरंट सबस्टन्सच्या मॉलिक्युल मध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणत असतो, त्यावेळेस आपण त्याला म्हणत असतो दॅट इज दी अधेसिव्ह फोर्स. त्यावेळेस आपण त्याला म्हणत असतो अधेसिव्ह फोर्स. ठीक आहे, तर हे झालं अधेसिव्ह फोर्स. याच्यामध्ये मी अजून जर तुम्हाला हे द्यायचं झालं, अजून जर तुम्हाला म्हणजे एक्झाम्पल द्यायचं झालं बघा, सिम्पली अजून मी एक्झाम्पल लिहितो इथं, दॅट इज फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन, बघा अजून एक्झाम्पल येतो, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन मार्कर इंक अँड व्हाईट बोर्ड. बरोबर, जी मार्करची इंक असते, आपण व्हाईट बोर्डवरती मार्करने लिहितो, म्हणजे याचा अर्थ ती जी इंक असते, इंक काय असते, त्या व्हाईट बोर्डला तिथे चिटकते. बरोबर, त्याच्यावरती ती राहते, आपण लिहू शकतो. का? बिकॉज देयर इज अ फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन दॅट इंक मॉलिक्युल्स आणि जो व्हाईट बोर्ड आहे त्याचा जो काही सरफेस असणार आहे, त्या मॉलिक्युल मध्ये तिथे काय असणार आहे, अट्रॅक्शन असणार आहे. आणि त्याला आपण काय म्हणतो, दॅट इज दी अधेसिव्ह फोर्स. समजलं का? व्हॉट इज कोहेसिव्ह फोर्स अँड अधेसिव्ह फोर्स? समजलं का? येस सर. ओके, ठीक आहे. आता काही इम्पॉर्टंट पुढे टर्मिनॉलॉजी बघा, जसं की ते सांगितलं त्यांनी, दॅट इज रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स. त्यानंतर स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. बघा, रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स म्हणजे ऑब्विसली काय राहणार बघा, द मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम विच द मॉलिक्युल अप टू विच द मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह. ऑब्विसली हे काय राहणार आहे, दॅट इज दी रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स राहणार आहे. बरोबर, रेंज कशाला म्हणणार आपण, रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स. रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय, ऑब्विसली जो एक मॉलिक्युल असणार आहे, कोणताही एक मॉलिक्युल घेतला, द मॅक्सिमम डिस्टन्स अप टू विच, ठीक आहे, हा पॉईंट घेतला मी, दॅट इज इथे काय घेतला, दिस इज दी रेंज ऑफ. आता रेंज म्हणजे काय, हे इम्पॉर्टंट पॉईंट आहे. रेंज म्हणजे काय, आता लेट्स से मी एखादा मॉलिक्युल घेतला, ते काय सांगितलं, द मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्युल अप टू विच द मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह. मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह इज कॉल्ड एज द रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स. ऑब्विसली एखादा मॉलिक्युल जर मी घेतला, हा इथं ए मॉलिक्युल घेतला, तर ह्याचं इथपर्यंतच ह्याची रेंज आहे. तर ही काय झाली, त्याची रेंज जिथपर्यंत ते मॅक्सिमम पॉसिबल आहे. ठीक आहे, याला सिम्पली म्हणतात रेंज. काय डिफिकल्ट नाही याच्यामध्ये, सिम्पल काही काही डेफिनेशन आहेत, पण त्या इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहेत, कारण की त्या पुढे आपल्याला समजतील त्याच्यावर. त्यानंतर बघा स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. आता स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स म्हणजे काय असतं बघा, आता इथे स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स म्हणजे काय, सिम्पली बघा, एक असा स्पिअर असतो, इट इज द स्पिअर की ज्याच्यामध्ये काय केलेलं आहे, की ही जी रेंज आहे ना, रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स, तेवढ्या डिस्टन्सची आपण जर रेडियस घेतली,
तेवढ्या डिस्टन्सची जर आपण रेडियस घेतली आणि एक जर स्पिअर मी जर ड्रॉ केला तर तो जो स्पिअर असणार आहे बघा, दॅट स्पिअर इज कॉल्ड एज दी स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. त्या स्पिअरला आपण काय म्हणू, दॅट इज दी स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. ठीक आहे, दिस स्पिअर इज कॉल्ड एज दी एक मिनिट. ठीक आहे, असं तयार करतोय. ठीक आहे, सिम्पली म्हणजे इथे काय केलंय बघा, काय खूप वेगळं नाहीये की स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स म्हणजे काय असणार आहे बघा, की an imaginary sphere with a molecule at its center and the radius equal to the molecular range is called as the sphere of influence of the molecule. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल लेट्स से मी इथे एक बीकर घेतला, फॉर एक्झाम्पल मी इथे काय घेतलं, एक बीकर घेतलेलं आहे. हा माझ्याकडे इथे एक बीकर आहे, लेट्स से दिस इज द बीकर. ठीक आहे, हा एक बीकर घेतला आहे. हा, आता ह्या बीकर मध्ये आहे आपल्याकडे वॉटर किंवा कोणताही फ्लुइड आहे, समथिंग एखादं लिक्विड आहे, त्याच्यामध्ये हा मॉलिक्यूल ए आहे, दिस इज मॉलिक्यूल ए. हा जो ए आहे, दिस इज अ मॉलिक्यूल. आता ह्यांनी काय केलं, इथे ह्याची एक काहीतरी मॉलिक्युलर रेंज असणार आहे, ह्या इथपर्यंत रेंज मध्ये हा जो मॉलिक्यूल आहे ह्याची जी काय फोर्स असणार आहे ते इफेक्टिव्ह असणार आहे, त्याच्या पुढे ते इफेक्टिव्ह नसणार आहे. मग त्यांनी काय केलं, ह्या मॉलिक्युलर रेंजची रेडियस घेतली आणि त्यांनी काय केलं, असा एक स्पिअर ड्रॉ केला, असा एक स्पिअर ड्रॉ केला बघा. तो स्पिअर म्हणजे काय असणार, ह्या स्पिअरला आपण काय आणणार, सिम्पली दिस स्पिअर इज कॉल्ड एज दी स्पिअर ऑफ, ह्याला आपण म्हणणार दॅट इज द स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. ऑब्विसली जो सॉरी जो काय मॉलिक्यूल असणार आहे त्याचा इफेक्ट 3D राहणार आहे ना, 3 डायमेन्शन मध्ये राहणार, समोर राहणार, मागे राहणार, उभे राहणार, खाली राहणार, अलीकडे राहणार, पलीकडे राहणार. ऑब्विसली तो म्हणजे एक स्पिअर, ऑब्विसली एका स्पेरिकल स्पेस मध्ये त्याचा इफेक्ट राहणार आहे. ठीक आहे, तर अशाच तो जो स्पेस असतो त्याला काय म्हणतो आपण, स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. हा काय झाला, स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स, ह्याला म्हणतो आपण स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. ठीक आहे, या सगळ्या टर्मिनॉलॉजी आपल्याला जी थेरी आहे बघा, हे आपण सगळं का बघतोय, आणि आपल्याला मॉलिक्युलर थेरी बघायची, तर त्या थेरीसाठी आपल्याला ह्या गोष्टी अगोदर कळल्या पाहिजे. ठीक, त्यानंतर बघा नेक्स्ट कन्सेप्ट येते, हा हे एक लक्षात ठेवा बघा, द इंटरमॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह ओनली विद इन द स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. कारण की ऑब्विसली ती रेंज आहे त्यांची, बरोबर, त्या रेंजच्या बाहेर तर ते इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहे ते राहणारच नाही. ऑब्विसली म्हणजे स्पिअरचा जो स्पेस आहे तेवढ्याच स्पेसमध्ये ज्या काही इंटरमॉलिक्युलर फोर्सेसच्या फिनॉमिना आहे ते ऍक्टिव्ह असणार आहेत. ठीक आहे, नाव नेक्स्ट टर्म इज दॅट इज द सरफेस फिल्म. बघा सरफेस फिल्म म्हणजे काय सांगतो, द सरफेस लेअर ऑफ लिक्विड with thickness equal to the range of molecular force is called as the surface film. बघा इम्पॉर्टंट, ही कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे बघा, सरफेस फिल्म. कारण की फिल्म आपल्याला हे जे आहे सरफेस फिल्म ही तुम्हाला खूप वेळ येणार आहे बघा ह्या चॅप्टर मध्ये, कारण की ही तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस आपले न्यूमरिकल्स बघणार आहे त्यावेळेस तुम्हाला सरफेस फिल्म वरतीच न्यूमरिकल येतात, तिथे मेन्शन असतं, त्यावेळेस तुम्हाला सरफेस फिल्म म्हणजे काय असते हे तुम्हाला समजलं पाहिजे. बघा काय सांगितलंय त्यांनी, द सरफेस लेअर ऑफ अ लिक्विड विथ थिकनेस इक्वल टू दी रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स इज कॉल्ड एज द सरफेस फिल्म. बघा हे नीट समजून घ्या, बघा हे नीट समजून घ्या. याच्यामध्ये काय सांगितलंय, लेट्स से मी आता एक बीकर ड्रॉ करतोय इथे. ओके, माझ्याकडे इथे एक बीकर घेतला मी, इथे एक असा एक लेट्स से त्याची बी एक साइड आहे, असं इथे थोडासा मोठा करतो मुद्दाम. ओके ठीक आहे, आता ह्या बीकर मध्ये आपल्याकडे लेट्स से वॉटर मॉलिक्युल्स आहे खूप सारे. ठीक आहे, आता ही जी याची टॉप लेअर आहे, हे बघा, हे समज हे जे डॉट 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 आहेत ना, तर हे काय सगळे टॉप लेअर मधले मॉलिक्युल्स आहेत. तर ऑब्विसली हे जे टॉप लेअर मधले मॉलिक्युल्स आहे, लेट्स से मी हा एक मॉलिक्यूल घेतो, दिस इज द ए मॉलिक्यूल, दिस इज द बी मॉलिक्यूल, दिस इज द सी मॉलिक्यूल. तर ह्या प्रत्येक मॉलिक्यूलची काय असणार आहे, ह्या प्रत्येक मॉलिक्यूलचा एक स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स असणार आहे, बरोबर. त्याची प्रत्येक मॉलिक्यूलची एक रेंज असणार आहे. तर लेट्स से ही त्याची रेंज इथं बाहेर थोडीशी असणार आहे आणि ऑब्विसली आतमध्ये थोडीशी असणार आहे.
बरोबर. इथे काय असणार आहे, याची रेंज बाहेर थोडी असणार आहे आणि अशी आतमध्ये थोडी असणार आहे. बरोबर, म्हणजे त्याच्या बाजूला हा काय असणार आहे, हा स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स असणार आहे. बरोबर, इथे पण तसंच असणार आहे, याची रेंज अशी थोडी बाहेर असणार आहे, याची रेंज अशी थोडीशी आतमध्ये असणार आहे. राईट, हा म्हणजे त्याच्या बाजूला काय झाला, हा असा स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. सिमिलरली ह्याचं पण तसंच, थोडी रेंज बाहेर, रेंज एवढी असणार, ही तिची स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स. तर त्यांनी काय सांगितलं, द सरफेस लेयर ऑफ अ लिक्विड with thickness equal to range of intermolecular force is called as the surface film. मग ऑब्विसली ही जी थिकनेस असणार आहे बघा, ही एवढी थिकनेस, ऑब्विसली ही जी एवढी थिकनेस, किती थिकनेस आहे ती, दिस थिकनेस, ही जी थिकनेस असते बघा, ही थिकनेस म्हणजे काय असणार आहे बघा, दिस थिकनेस इज इक्वल्स टू दी, ही काय असणार, दॅट इज दिस थिकनेस इक्वल टू दी रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स. म्हणजे ज्या वेळेस मी इथे बोलल किंवा ज्या वेळेस ह्या चॅप्टर मध्ये सरफेस फिल्म हा वर्ड येईल, त्याचा अर्थ काय, इट इज द थिकनेस ऑफ द सरफेस ऑफ एनी लिक्विड, जी थिकनेस कोणती असते, दॅट थिकनेस इज इक्वल टू द रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स. त्याला आपण म्हणतो सरफेस फिल्म. समजलं का, व्हॉट इज सरफेस फिल्म? हॅलो हॅलो, ओके ठीक आहे. आता बघा, एक पॉइंट बघू आपण इथे. ओके, दी अजून बी टर्म आहे. ओके, फ्री सरफेस ऑफ अ लिक्विड. ठीक आहे, फ्री सरफेस ऑफ लिक्विड म्हणजे काय असणार बघा, it is the surface of a fluid which does not experience any shear stress. For example, the interface between the liquid water and the air above x y is the free surface of the liquid. Obviously हा जो xy असणार आहे, xy हा काय असणार आहे आपली, दिस इज द फ्री सरफेस ऑफ लिक्विड. ज्याच्यामध्ये काय असणार आहे, इट इज द सरफेस ऑफ लिक्विड विच डज नॉट एक्सपिरियन्स एनी शेअर स्ट्रेस. कारण की तिथे लिक्विड टू लिक्विड एअर नसणार आहे, लिक्विड टू लिक्विड कॉन्टॅक्ट नसणार आहे. शेअर स्ट्रेस म्हणजे काय असणार आहे, ऑब्विसली शेअर स्ट्रेस बघा काय असणार आहे, इथं एक लिक्विड लेअर अशी असणार आहे, ह्या लेअरला इथे एक लिक्विड लेअर अशी असणार आहे, त्याच्या खाली एक लिक्विड अशी असणार आहे. ह्या दोन्ही लेअर एकमेकावरती घासत असतात आणि ते घासणं म्हणजे शेअर स्ट्रेस म्हणत असतो आपण. कारण की शेअर स्ट्रेस हे एकमेका सरफेसला कसे असतात, टँजेन्शियल असतात. तर इथं वरती एअर आहे, खाली वॉटर मॉलिक्युल आहे, सो इथं काही तसं नसणार आहे, शेअरिंग स्ट्रेस नसणार आहे. त्या लेअरला आपण काय म्हणतो असतो, दॅट इज दी फ्री सरफेस ऑफ द लिक्विड. त्यानंतर सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ, ठीक आहे, नेक्स्ट कॉन्सेप्ट दॅट इज सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ द मॉलिक्युलर थिअरी. ठीक आहे, आता इथे काय केलंय बघा, सिम्पली सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ मॉलिक्युलर थिअरी. सो मी काय करतो आता इथे, ही जी डायग्राम आहे बघा, आता मेन थिअरी स्टार्ट होते आपले. हे कधी कधी तुम्हाला हे विचारलं पण जातं ह्याच्यामध्ये, म्हणजे असा याच्यावरती क्वेश्चन पण येतो तुमच्या बोर्ड एक्झामला, की एक्सप्लेन द सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ द मॉलिक्युलर थिअरी. ठीक आहे, सो आपण थोडीशी मोठी करतो. The theory of surface tension. आता बघा, इथे यांनी काय केलंय बघा, 3 मॉलिक्युल्स घेतले. जर तुम्ही इथं पाहिलं प्रॉपरली तुम्हाला दिसतंय, इथे मेनली यांनी काय केलंय, 3 मॉलिक्युल्स. They have taken the 3 molecules. ठीक आहे, हे 3 मॉलिक्युल्स जर पाहिले प्रॉपरली, याच्यात आपण 3 मॉलिक्युल्स आपण जर पाहिले, तर ह्याच्यामध्ये आपल्याला असं कळतं की एक मॉलिक्युल जो आहे, हा बघा, वेगवेगळे लोकेशन त्यांनी जाणून बघून वेगवेगळे घेतले बघा. एक मॉलिक्युल, हा जर मॉलिक्युल तुम्ही पाहिला, हा एक्झॅक्टली कुठे येतोय, सरफेस वरती येतो, एक्झॅक्टली सरफेस वरती. हा जर बी मॉलिक्युल पाहिला, हा सरफेस फिल्म मध्ये येतोय. दिस एक्स एक्स डॅश वाय वाय डॅश, दिस इज दी सरफेस फिल्म. बरोबर, कारण की ही थिकनेस म्हणजे काय असणार बघा, कशाहून सरफेस फिल्म म्हणतो मी, कारण की हा सरफेसचा मॉलिक्युल आहे इथालचा,
त्याची जर रेंज पाहिली तुम्ही ही इथपर्यंत त्याची रेंज आहे. ऑब्विसली आत्ताच आपण पाहिलं की ज्यावेळेस ही रेंज असते इथे सरफेस वरती जी रेंज असते ही जी थिकनेस असते यालाच आपण म्हणतो सरफेस फिल्म. हा जो मॉलिक्यूल बी आहे इट इज इन द सरफेस फिल्म. आणि तिसरा जो मॉलिक्यूल आहे हा डायरेक्टली लिक्विड आतमध्ये आहे. एक मॉलिक्यूल कसा आहे बघा इथे त्यांनी मेन्शन केलंय. ठीक आहे इथे त्यांनी मेन्शन केलंय बघा की कन्सिडर द 3 मॉलिक्युल्स. बघा इथे मेन्शन केले त्यांनी की कन्सिडर द 3 मॉलिक्युल्स A, B, C such that molecule A is deep inside the liquid, molecule B is within the surface of the film, and molecule C is on the surface of the liquid. बघा इथं मेन्शन केलेलं इथं म्हणजे बघा A कसा आहे इथे लिहू वाटल्यास आपण A कसा आहे that is deep inside the liquid. ठीक आहे बघा इथे लिहितो मी that is molecule A is deep inside the liquid. Is deep inside the liquid. मॉलिक्यूल बी जो असणार आहे बघा कोणता मॉलिक्यूल बी हा कसा असणार आहे इज बघा हा कसं आहे त्यांनी सरफेस फिल्म मध्ये आहे. बी एंड सी सर ए डीप इनसाइड बी विदिन द सरफेस फिल्म म्हणजे सरफेस फिल्मच्या मध्ये आहे. बी कसा आहे इज विदिन द सरफेस फिल्म. विदिन द सरफेस फिल्म. is within the surface film. ठीक है B is within the surface film आणि जो C आहे molecule C is on the surface. Is on the surface. On the surface of it. ठीक है आता बघ एक एक बघा तर त्यांनी काय सांगितलं बघा आता मॉलिक्यूल ए आपण स्टार्टिंगला घेतला बघा मॉलिक्यूल ए घेतला स्टार्टिंगला. Assume molecule A is deep inside the liquid. Its sphere of influence is also completely inside the liquid, obviously. As a result, molecule A is acted upon by the equal cohesive forces in all directions. Thus, the net cohesive force acting on the molecule A is 0. बरोबर ए वरती कसा असणार नेट फोर्स कसा असणार 0 असणार बघा एक्सप्लेन करतो. आता हा जो मॉलिक्यूल ए आहे बघा हा जो मॉलिक्यूल ए आहे हा जो मॉलिक्यूल ए असणार आहे बघा मॉलिक्यूल ए वरती काय होणार आहे मॉलिक्यूल ए पण पूर्णपणे आतमध्ये आहे कम्प्लिटली इनसाइड द लिक्विड आणि त्याचा स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स पण तुम्ही पाहिला इट इज ऑल्सो कम्प्लिटली इनसाइड द लिक्विड. ह्या दोघांचं वेगवेगळं आहे. याचा हाफ स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स लिक्विड मध्ये हाफ बाहेर आहे. याचा जास्त स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स लिक्विड मध्ये कमी बाहेर. ठीक आहे सो इथं काय होणार आहे बघा ऑब्विसली हा जो ए मॉलिक्यूल आहे याच्यावरती काय होणार आहे ह्याच्या बाजूला काहीतरी असा काहीतरी एक्स वाय मॉलिक्यूल असणार आहे बरोबर. इथे काहीतरी एक्स मॉलिक्यूल असणार इथे काहीतरी वाय मॉलिक्यूल असणार इथे काहीतरी झेड इथे काहीतरी एल एम एन ओ पी क्यू अशी कितीतरी एन नंबर ऑफ मॉलिक्यूल्स असणार आहे. आणि ऑब्विसली हे सगळे मॉलिक्यूल्स काय करणार ह्याच्यावरती कोहेसिव्ह फोर्स अप्लाय होणार ह्याच्यावर बरोबर. बघा इथे काय होणार मॉलिक्यूल ए इज ऍक्टेड अपॉन बाय तर बघा काय होणार मॉलिक्यूल ए इज ऍक्टेड अपॉन बाय दी cohesive force. The molecule A is acted upon by the cohesive force from all direction. From all direction. कारण की बाकीचे सगळे मॉलिक्युल्स आहेत त्याच्या कशा सगळ्या डायरेक्शनला बरोबर. आणि ऑब्विसली म्हणजे ह्याच्याकडून इकडे हा मॉलिक्यूल इकडे असा फोर्स लावणार बरोबर. ह्या मॉलिक्यूल कडून म्हणजे दोनाकडून असा फोर्स असणार इकडे असा फोर्स असणार इकडे असा फोर्स असणार म्हणजे प्रत्येक फोर्सला एक फोर्स काय करणार आहे हा असा बॅलन्स करणार म्हणजे देअरफोर इथं काय होणार आहे देअरफोर नेट फोर्स ऍक्टिंग ऑन ए इज 0. काय लिहितो मी नेट फोर्स ऍक्टिंग ऑन ए इज 0. कारण की बघा
हा इथे कोणता तरी फोर्स असणार आहे, तो याला अट्रॅक्ट करणार. दोघं अट्रॅक्ट म्हणल्यानंतर एरो असे असणार बघा एकमेकांकडे. तुम्हाला अगोदर सांगितलं अट्रॅक्ट म्हणल्यावर असे असणार, रिपल्सिव्ह म्हणल्यावर असे असणार. ठीक आहे. सो इथे अट्रॅक्ट होणारे म्हणल्यानंतर ह्या एरोकडे हा एरो, एचा इकडून असा ए पण त्याला अट्रॅक्ट करणार, तो पण एला अट्रॅक्ट करणार. सिमिलरली इकडे कोणतरी मॉलिक्युल असणार आहे, मॉलिक्युल ए त्याला पण अट्रॅक्ट करणार आणि हा मॉलिक्युल एला पण अट्रॅक्ट करणार. म्हणजे हा एरो झाला कॅन्सल, किंवा ह्या एरोने ह्या एरो कॅन्सल केलं. ठीक आहे. म्हणजे असं काय होणार, सगळे फोर्स काय होणार तिथं झिरो होणार. ठीक आहे. म्हणजे मॉलिक्युल ए वरती कोणताही फोर्स ऍक्ट होत नाहीये सध्या. ठीक आहे. चला आता मॉलिक्युल बी करती जाऊ आपण बघा. बी बद्दल काय बोललात तुम्ही. Molecule B is lies within the surface layer and below the surface of the liquid. Larger part of the sphere of the influence is inside the liquid and the smaller part is in the air. Due to this strong downward cohesive force acts on the liquid molecule. The adhesive force acting on molecule B due to the air molecules above it and within its sphere of influence is big. It points upwards. As a result, molecule B is attracted inside the liquid. काय सांगितलं बघा त्यांनी आता नेक्स्ट त्याच्यामध्ये. आता मॉलिक्यूल बी, मॉलिक्यूल बी आता मॉलिक्यूल बी कसा आहे बघा. मॉलिक्यूल बी वरती दोन टाईपचे फोर्स ऍक्ट होणार. मॉलिक्यूल बी वरती एक कोणता फोर्स असणार आहे, दोन्ही टाईपचे बघा. त्याचा काय आहे, थोडा जास्त पार्ट हा वॉटर मध्ये आहे किंवा लिक्विड मध्ये आहे. त्याचा जो स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्स आहे त्याचा मॅक्झिमम पार्ट हा, किंवा मोर दॅन हाफ पार्ट, मोर पार्ट इज इन द लिक्विड अँड व्हेरी फ्यू पार्ट इज आउटसाइड. बरोबर, आउटसाइड दी सरफेस. बरोबर. आता इथे कोणते मॉलिक्युल्स असणार आहे बघा. इथे जे मॉलिक्युल्स असणार आहे ते कोणते असणार आहे, ऑब्व्हियसली इथे जे मॉलिक्युल्स असणार आहे ते असणार आहे बघा, हे एअर मॉलिक्युल्स असणार आहे. कलर वेगळा देतो ब्ल्यू ब्ल्यू होऊन जाईल. इथे काय असणार आहे, ऑब्व्हियसली एअर मॉलिक्युल्स असणार आहे. इथे कोणते मॉलिक्युल्स असणार आहे, कोणते नाही, म्हणजे इथे एअर मॉलिक्युल्स असणार आहे. म्हणजे तिथे कोणता फोर्स आला आता, ऑब्व्हियसली इथे सरफेसला ह्या इथे जो लिक्विड असणार ह्याच्यावरती काय होणार, एअर मॉलिक्युल्स आणि लिक्विड मॉलिक्युल्स या दोघांमधला फोर्स कोणता झाला, अधेसिव्ह फोर्स. कारण की दीज आर द मॉलिक्युल्स ऑफ डिफरंट सबस्टन्स. एक मॉलिक्युल हा लिक्विडचा आहे किंवा वॉटरचा आहे, जे काही सबस्टन्स आपण वापरतोय, आणि एक मॉलिक्युल हा एअरचा आहे. बरोबर. इथे काय होणार बघा, देर इज अधेसिव्ह फोर्स. इथे काय असणार आहे, देर इज अधेसिव्ह फोर्स. There is a adhesive force. Adhesive force between air molecule and उद्या आपण वॉटरच घेऊ, चला वॉटर मॉलिक्यूल, एअर मॉलिक्यूल अँड वॉटर मॉलिक्यूल. ठीक आहे. आणि दुसरा देर इज ऑल्सो, दुसरं काय असणार इथे, काय असणार परत, जर दुसरं घ्यायचं आहे तिथे काय असणार परत, देर इज ऑल्सो cohesive force. There is also cohesive force between water molecules. अक्षर का असं खराब आहे, between water molecules. Between water molecules, कारण की ऑब्व्हियसली इथे खाली वॉटर मॉलिक्युल कोहेसिव्ह फोर्स राहणार, वॉटर मॉलिक्युल एअर मॉलिक्युल अधेसिव्ह फोर्स राहणार. बट जो मोर पार्ट आहे, मोर पार्ट ऑफ स्फियर is inside the liquid, बरोबर. मोर पार्ट हा कसा असणार, इनसाइड द लिक्विड असणार आहे. त्याच्यामुळे काय होणार, द फोर्स ऑफ ऑब्व्हियसली जे कोहेजन असणार आहे, फोर्स ऑफ कोहेसिव्ह फोर्स हा कसा असणार, इट इज ग्रेटर दॅन द फोर्स ऑफ दॅट इज अधेसिव्ह फोर्स. कोहेसिव्ह फोर्स ऑब्व्हियसली जास्त असणार आहे. म्हणजे याच्यावरती काय होणार आहे, हा जो मॉलिक्यूल आहे ह्याच्यावरती ओव्हरऑल नेट फोर्स कसा ऍक्ट होणार आहे, व्हर्टिकली डाउनवर्ड फोर्स ऍक्ट होणार आहे याच्यावर.
ह्या मॉलिक्यूलवरती ऑब्विसली कसा होणार आहे, नेट फोर्स कसा ऍक्ट होणार आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड. ठीक आहे, आता हे झालं ह्याच्याबद्दल. आता मॉलिक्यूल सी. ठीक आहे, आता मॉलिक्यूल सी चं पण मी इथेच करतो आता. ठीक आहे, बघा मॉलिक्यूल सी इथंच लिहितो मी मुद्दा, एका स्लाइड मध्ये असेल तर बरं. बघा मॉलिक्यूल सी ला काय होणार आहे बघा आता इथे. मॉलिक्यूल सी याचा जर हाफ स्पियर पाहिला तुम्ही, हाफ स्पियर हा हाफ इज इन वॉटर अँड हाफ इन वॉटर अँड हाफ इन एअर. हाफ वॉटर मध्ये असणार आहे, हाफ एअर मध्ये असणार आहे. बट इथे काय होणार आहे बघा, नंबर ऑफ लिहितो मी, लिहितो सिन्स number of water molecules is greater than number of air molecules. Obviously air काय आहे, गॅस आहे. इथे काय झाले, हे दिस एअर इज व्हॉट अगेन, इथे काय झालं, हे एअर काय आलं, एअर इज अगेन हिअर एअर मॉलिक्युल्स. इथे एअर काय आहे, गॅस आहे. आणि ऑब्विसली याला हाफ व्हॉल्यूम, याचा हाफ व्हॉल्यूम, तर ऑब्विसली हाफ दोघांचा व्हॉल्यूम सेम आहे, तर ऑब्विसली लिक्विड सबस्टन्सचे मॉलिक्यूल जास्त राहणार, काय गॅस सबस्टन्सचे मॉलिक्यूल जास्त राहणार. ऑब्विसली लिक्विड सबस्टन्सचे जास्त राहणार, कारण इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स त्यांच्यामध्ये कमी असतं. बरोबर, म्हणजे याचा अर्थ जर इथे जर मॉलिक्यूल जास्त असणार आहे, तर ऑब्विसली म्हणजे इथं आपल्या इंचं जे कोहेसिव्ह फोर्स असणार आहे, ऑब्विसली हा कसा असणार आहे, जास्त असणार आहे. म्हणून इथं बघा नेक्स्ट थर्ड पॉईंट देतो मी, देअरफोर इथं काय होणार बघा, देअरफोर इथं पण काय होणार, दॅट इज फोर्स ऑफ कोहेजन, दॅट इज कोहेसिव्ह फोर्स between water molecule is greater than adhesive force. ठीक आहे, हे तुम्हाला समजण्यासाठी लिहितोय मी. नेक्स्ट स्लाइड मध्ये पूर्ण डिटेल व्यवस्थित लिहितो. बघा आता थोडक्यात आपल्याला काय कळलं बघा, आता इथे थोडक्यात आपल्याला इथे काय कळलं आता. बघा थोडक्यात आपल्याला काय कळलंय की इथे नेट फोर्स याच्यावरती एफ नेट हा किती असणार आहे, ए वरचा किती असणार आहे, 0. याच्यावरती एफ नेट हा डाउनलोड असणार आहे, दिस इज द एफ नेट ऑफ बी. सिमिलरली ह्याच्यावरती पण ह्याचा बी एफ नेट कसा असणार आहे, ऑब्विसली कसा असणार आहे, डाऊन वरती आहे, दिस इज द एफ नेट ऑफ सी. म्हणजे याचा अर्थ काय झालं बघा, इथे तिन्ही पॉईंट लिहितो मी बघा, दॅट इज द नेट फोर्स. हे बघा, हे हा पॉईंट मी परत का लिहितोय तुम्हाला सांगतोय की नेट फोर्स ऑन B and C is कसा असणार आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड. हा कसा असणार आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड असणार आहे, आणि याचा तर 0च असणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय बघा, इट मीन्स बघा इथं पुढे मी याच्यावर कॉन्क्लुजन काय लावतोय बघा, आता नीट लक्ष द्या. इट मीन्स molecules which lies, बघा काय लिहितोय मी, molecules which lie on the, ठीक आहे, molecules which lie on the surface or
within the or within surface film are acted upon by net vertically downward force. Net vertically downward force. नेट व्हर्टिकली डाऊनवर्ड फोर्स. बघा हे खूप इम्पॉर्टंट वर्ड आहे, हे खूप इम्पॉर्टंट स्टेटमेंट आहे. म्हणजे याचा अर्थ काय, जे मॉलिक्युल्स सरफेस फिल्म वरती असतात किंवा सरफेस विदिन द सरफेस फिल्म असतात, म्हणजे सरफेस फिल्म वरती म्हणजे कुठे, त्या इथे असणार सरफेस वरती एक्झॅक्टली, आणि सरफेस फिल्म मध्ये म्हणजे ह्या इथे असणार सरफेस फिल्मच्या मध्ये. म्हणजे हे जिथे काही ह्या एवढ्या थिकनेस मध्ये जेवढे काही मॉलिक्युल्स असतात त्या सगळ्यांवरती कसा फोर्स ऍक्ट होणार आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड. म्हणजे याचा अर्थ काय होणार बघा, जो लिक्विडचा हा जो सरफेस आहे, हा जो लिक्विडचा सरफेस आहे बघा, त्याने हे काढतो वाटल्यास परत एक, हा जो लिक्विडचा सरफेस असणार आहे आपला, हा जसा समज लिक्विड जो काय असणार आहे, म्हणजे ठीक आहे, हा जो लिक्विडचा सरफेस असणार आहे, म्हणजे ह्या सरफेस वरती असा फोर्स ऍक्ट होत असतो. म्हणजे ह्या सरफेस वरती जे कोणते मॉलिक्युल्स असणार आहे त्यांच्यावरती फोर्स कसा ऍक्ट होणार आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड. जे आतमधले आहेत यांच्यावरती झिरो फोर्स असणार, यांच्यावरती फोर्स किती असणार आहे, झिरो असणार. पण यांच्यावरती फोर्स कसा असणार आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड फोर्स ऍक्ट होत असतो. म्हणून दॅट्स वाय, त्यामुळे जो सरफेस असतो फ्लुइडचा किंवा लिक्विडचा, हा कसा असतो, हमेशा ताणलेला असतो. म्हणून तो असा खाली हमेशा त्याला, म्हणजे त्यामुळे काय करतो, जो सरफेस असतो लिक्विडचा तो काय करणार, हमेशा खाली जायचा प्रयत्न करणार. आणि ऑब्व्हियसली तो जर खाली जायचा प्रयत्न केला म्हणजे तो काय करणार, मिनिमम एरिया ऍक्वायर करायचा तो प्रयत्न करणार. राईट, अँड दिस इज द रिझन हाऊ द लिक्विड्स आर शोइंग द सरफेस टेन्शन. कारण की ऑब्व्हियसली हे जे मॉलिक्युल्स आहे हे सरफेस पासून खाली जायचा प्रयत्न करणार, पण ऑब्व्हियसली खाली तर जाणार नाही, खाली ऑलरेडी तिथे दुसरे मॉलिक्युल्स आहेत, पण त्यांच्यावरती कंटिन्युअसली तसा फोर्स ऍक्ट होणार आहे. आणि म्हणून जी काही सरफेस लेअर असणार आहे लिक्विडची, ती कशी ऍक्ट होणार आहे, इट ऍक्ट्स ऍज द स्ट्रेच्ड इलास्टिक मेम्ब्रेन. बघा इथे पुढे लिहितोय मी, देअरफोर द सरफेस ऑफ therefore the surface of liquid acts as stretched elastic membrane. Acts as stretched elastic membrane. समजलं का, का तिथे आपल्याला प्रॉपर्टी दाखवत असते सरफेस टेन्शनची, समजलं का? येस. बघा इथे त्यांनी मी तेच मेन्शन केलं बघा, thus all the molecules in the surface film are acted upon by the unbalanced net cohesive force directed into the liquid. Therefore the molecules in the surface film are pulled inside the liquid. The minimizes the total number of molecules in the surface film. As a result the surface film remains under tension. म्हणजेच काय, it acts as a stretched elastic membrane. Therefore the surface film liquid like a stretched elastic membrane. बघा जशाला तसं वर्डिंग घेतलंय. This tension is known as the surface tension. The force due to the surface tension acts tangential to the surface of the liquid. त्यालाच आपण म्हणतो surface tension. काय सांगितलं त्यांनी, द सरफेस फेसिंग ऑफ लिक्विड बिहेव्स लाईक अ स्ट्रेच्ड इलास्टिक मेम्ब्रेन. इथे त्यांनी काय सांगितलं, ऍज अ रिझल्ट द सरफेस फिल्म रिमेन्स अंडर टेन्शन. बघा इथे मी करतो, देअरफॉर इथे मेन्शन लास्ट वर्ड लिहितो, द सरफेस फिल्म remains under tension. Remains under the tension. And this tension is called as surface tension. It's called as
सरफेस टेन्शन. समजलं का सरफेस टेन्शन कशाला म्हणतात? हॅलो, किंवा सरफेस टेन्शन का ऍक्ट होतं? हॅलो, हॅलो. हा ठीक आहे, हे एकदा मी ऍड करतो. त्याच्या सोबतीला मी ही डायग्राम पण इथे ऍड करतो वाटल्यास. ओके, ठीक आहे. हे एक्सप्लेनेशन बघा इम्पॉर्टंट आहे. ऑल द मॉलिक्युल्स इन द surface film are acted upon by an unbalanced net cohesive force which is directed which is directed pulled inside the liquid, the minimizes the which is directed into the liquid. Therefore, the molecules in the surface film are pulled inside the liquid. This minimizes the total number of molecules in the surface film. Obviously, as surface film वरचे molecule काय होणार, number of त्यांचा कमी व्हायचा प्रयत्न होणार obviously. As a result, surface film remains under tension, and this tension is called as the surface tension. ठीक आहे. So this is the molecular theory. हा जो क्वेश्चन आहे हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बघा, त्याच्यामुळे आपण हा डिटेल व्यवस्थित घेतला. ही जी थेरी आहे ह्याच्यामधले हे जे पॉइंट्स आहेत बघा, की व्हॉट इज दी कोहेसिव्ह फोर्स, व्हॉट इज अधेसिव्ह फोर्स, हे तुम्हाला समजले पाहिजे. व्हॉट इज, कारण की ह्या थेरी एक्सप्लेन करायच्या अगोदर हे तुम्हाला माहिती पाहिजे. इंटरमॉलिक्युलर फोर्स मीन्स फोर्स बिटवीन मॉलिक्युल्स. ठीक आहे. कोहेसिव्ह फोर्स बिटवीन द सेम मॉलिक्युल्स ऑफ द सेम सबस्टन्स. अधेसिव्ह फोर्स म्हणजे काय, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द मॉलिक्युल्स ऑफ डिफरंट सब. दोन्ही बी अट्रॅक्शन फोर्स आहेत, फक्त सेम मॉलिक्युल डिफरंट मॉलिक्युल ह्याच्यावर फरक आहे. रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय, की मॅक्झिमम डिस्टन्स तिथपर्यंत ते लागू होतात. स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्स म्हणजे काय, असा स्पेअर ड्रॉ करणं की ज्याची रेडियस इज इक्वल टू दी रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स. त्यानंतर सरफेस फिल्म. सरफेस फिल्म म्हणजे काय असते, की बाबा त्या फिल्मची ती थिकनेस असते सरफेस फिल्मची, ती थिकनेस किती असते, त्या थिकनेस इज इक्वल टू दी रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स किंवा रेडियस ऑफ द स्पेअर ऑफ इन्फ्लुएन्स. ठीक आहे. त्याच्यावर आपण ही थेरी पाहिली की बाबा हा जो मॉलिक्युल ए आहे, दिस मॉलिक्युल ए, याच्यावरती नेट फोर्स 0 असतो, सी आणि बी वरती बरोबर नेट फोर्स हा वर्टिकली डाऊनवर्ड असतो. ठीक आहे. सो दिस इज अबाउट दी सरफेस टेन्शन. दिस इज अबाउट दी सरफेस टेन्शन. ओके. आता ह्याच्यानंतरचा नेक्स्ट पार्ट येतो बघा सरफेस एनर्जी. ह्याच्यानंतरचा नेक्स्ट पार्ट येतो बघा सरफेस एनर्जी. बघा सरफेस टेन्शन अँड सरफेस एनर्जी. सरफेस टेन्शन बद्दल इथे सांगितलं ऑलरेडी. बघा, as seen previously, the free surface of liquid ठीक है. As seen previously, the free surface of liquid in a container acts as a stretch membrane, and all the molecules in the surface or on the surface film experiences a stretching force. Imagine the line PQ of the L. हे सरफेस टेन्शनची थेरी आहे. ठीक आहे, हे परत नको. ऑल द मॉलिक्युल्स ऑन दिस लाईन एक्सपिरियन्स इक्वल अँड अपोजिट फोर्स टँजेन्शियल. ठीक आहे, हे इम्पॉर्टंट आहे बघा. इथे काय दिले त्यांनी, ठीक आहे बघा, इथे काय सांगितलं त्यांनी की ऑल द मॉलिक्युल्स, जस्ट एक्सप्लेनेशन साठी, ऑल द मॉलिक्युल्स ऑन धिस लाईन एक्सपिरियन्सेस इक्वल अँड अपोजिट फोर्सेस टँजेन्शियल टू द सरफेस. बघा, इक्वल अँड अपोजिट फोर्स आहे बघा, हा इकडे फोर्स, हा फोर्स असा आहे, हा फोर्स असा आहे. अँड अपोजिट फोर्सेस इफ दे आर टिअरिंग द सरफेस अपार्ट टू द कोहेसिव्ह फोर्सेस ऑफ मॉलिक्युल्स लाईन आयदर द साइड. बघा ते काय म्हणताय, इफ, बघा हे वर्डिंग बघा, इफ दे आर टिअरिंग म्हणजे काय, टिअरिंग द सरफेस अपार्ट ड्यू टू द कोहेसिव्ह फोर्स ऑफ अ मॉलिक्युल्स लाईंग ऑन आयदर साइड. थोडक्यात त्याचं काय म्हणायचं की हे जे फोर्सेस आहे या सरफेसला फाडायचा प्रयत्न करतायत. इट्स अ टेअरिंग आउट. बरोबर, फाडायचा प्रयत्न करतायत. ठीक आहे. पुढे बघा ते काय म्हणतात, टेअरिंग आउटसाइड दिस फोर्स पर युनिट लेंथ इज कॉल्ड एज द सरफेस टेन्शन. इथं फॉर्म्युला दिलेला आहे, T इज इक्वल टू F/L. ठीक आहे. याचे डायमेन्शन लक्षात ठेवा. बघा सरफेस टेन्शन, बघा जनरली टेन्शन म्हणजे ना, टेन्शन इज नथिंग बट द फोर्स. बघा टेन्शन जे असतं, बघा टेन्शन इज नथिंग बट द फोर्स. बघा टेन्शन जे असतं ना, इट इज नथिंग बट फोर्स.
म्हणजे जर तुमचे लॉग बुक जर पाहिले तर टेन्शन आणि फोर्सचे तुमचे डायमेन्शन तुम्हाला सेम मिळतील, बट सरफेस टेन्शनचे डायमेन्शन ऑफ सरफेस टेन्शन आणि फोर्स ते इक्वल नसणार बघा, कारण की सरफेस टेन्शन कसा असतो, फोर्स पर युनिट लेंथ असतो. ठीक आहे, सो हे डायमेन्शन मुद्दाम इथे लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा इथे L0 होऊन जातो. फोर्सचे डायमेन्शन काय असतात, M1 L1 T-2 आणि ह्याचे काय असतात, L1 0 होऊन जाईल, सॉरी इथे काय होणार ML0 T-2. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. एक वेळेला हा सीईटी ला क्वेश्चन आलेला आहे डायमेन्शन ऑफ सरफेस टेन्शन. ठीक आहे, चलो नेक्स्ट. बघा आता सरफेस टेन्शन झाला, आपल्या सरफेस एनर्जी बघायची. बघा व्हॉट इज सरफेस एनर्जी. ठीक आहे, इथे सरफेस एनर्जी. ओके, बघा इथे काय सांगितलंय, we have seen that the molecules inside the volume of liquid like molecule A experiences more cohesive force than the molecules like the B and C. बरोबर, म्हणजे त्यांनी काय म्हणलंय की जो हा मॉलिक्यूल आहे बघा, हा ए मॉलिक्यूल आहे, ह्याच्यावरती कोहेसिव्ह फोर्सेस जास्त, हा मॉलिक्यूल दिस मॉलिक्यूल ए फील्स मोर कोहेसिव्ह फोर्सेस दॅन बी अँड सी. फक्त इथं काय आहे की हा कोहेसिव्ह फोर्स सगळे कॅन्सल आउट होऊन जातात, इथे कॅन्सल आउट होऊन जात नाही, पण ए वरती जास्त कोहेसिव्ह फोर्स आहेत कंपॅरेटिव्हली बी आणि सी च्या. ठीक आहे, इन द सरफेस फिल्म ऑफ द लिक्विड ॲट दॅट फिगर दस वर्क हॅज टू बी डन टू ब्रिंग एनी मॉलिक्यूल फ्रॉम इनसाइड द लिक्विड इनटू द सरफेस फिल्म. बघा इथं काय म्हणलं त्यांनी की बाबा की वी हॅव सीन दॅट द मॉलिक्यूल इनसाइड द व्हॉल्यूम ऑफ लिक्विड लाईक ए experiences more cohesive force than the molecule like B and C in the surface film of liquid in that figure. Thus work has to be done in bring any molecule from inside the liquid into the surface film. Obviously मग ह्याच्यावरती जर मला ह्या A मॉलिक्यूलला जर मला इथे सरफेसला न्यायचं असेल बघा, ठीक आहे, काय करतो, ही जी डायग्राम आहे, सरफेस एनर्जी पण इम्पॉर्टंट पॉइंट आहे. सरफेस एनर्जी बघा त्यांनी काय सांगितलं की जर हा ए मॉलिक्यूल जर मला सरफेसला घेऊन जायचं, मला ह्या ए मॉलिक्यूलला वरती घेऊन जायचं असं सरफेसला, तर ऑब्व्हियसली मला काहीतरी वर्क डन करावं लागेल. ऑब्व्हियसली आपल्याला वर्क डन तिथं करावंच लागेल ना, कारण की त्याच्यावरती फोर्स ऍक्ट होते, कोहेसिव्ह फोर्स त्याच्यावरती खाली ऍक्ट होतात वगैरे. जर मला त्याला खालून वरती घेऊन जायचंय तर त्याच्यावरती तिथं काय म्हणणं की त्याची दस वर्क हॅज टू बी डन टू ब्रिंग एनी मॉलिक्यूल फ्रॉम इनसाइड द लिक्विड इनटू द सरफेस फिल्म. ऑब्व्हियसली clearly the surface molecule possess extra potential energy as compared to the molecule inside the liquid. The extra energy of the molecule in the surface layer is called as the surface energy of the liquid. त्यांनी काय आणलंय, बट हे जे मॉलिक्यूल बी आणि सी आहे, दिस मॉलिक्यूल बी अँड सी, बघा दिस मॉलिक्यूल बी अँड सी possesses extra potential energy. काय सांगितलंय, दिस मॉलिक्यूल बी अँड सी possesses extra, the surface molecules possess extra potential energy as compared to the molecules inside the liquid. The extra energy of the molecules in the surface layer is called as the surface energy. बघा तर पुढे अजून काय मेन्शन केलंय, of the liquid, as any system always tries to attain a state of minimum potential energy, the liquid tries to reduce the area of its surface film. Energy has to be spent in order to increase the surface area of the liquid. बघा काय सांगितलं इथे, त्यांनी काय सांगितलंय की बाबा एनर्जी जी असते सरफेस मॉलिक्यूलची ही कशी आहे, पोटेन्शियल एनर्जी जास्त आहे आणि तिला आपण म्हणतो सरफेस एनर्जी. बट कोणतीही सिस्टीम काय करत असते, ऍज एनी सिस्टीम ऑलवेज ट्रायज टू अटेन द स्टेट ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी. काय करते, हमेशा ती ट्राय करते की मिनिमम पोटेन्शियल एनर्जी अटेंड करा. ठीक आहे, मग ते करण्यासाठी ती करणार, मग त्यासाठी लिक्विड काय करणार, द लिक्विड ट्रायज टू रिड्यूस द एरिया ऑफ इट्स सरफेस फिल्म. म्हणून इथे काय होणार, ऑब्व्हियसली ती जी पोटेन्शियल एनर्जी, कमी पोटेन्शियल एनर्जी
टू अक्वायर द लेस पोटेन्शियल एनर्जी. इथं काय सांगितलं, ऍज अ सिस्टीम ऑलवेज ट्राईज टू अटेन द स्टेट ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी. कोणतीही सिस्टीम असो ती काय करत असते, इट ट्राईज टू अटेन द मिनिमम पोटेन्शियल एनर्जी. मग मिनिमम पोटेन्शियल एनर्जीसाठी तो जो सरफेस असणार आहे लिक्विडचा, हा सरफेस काय करणार आहे की हा सरफेस त्याचा एरिया कमी करायचा प्रयत्न करणार. हा एरिया कमी करायचा प्रयत्न करणार. हा एरिया कसा कमी करतो हे आपण नेक्स्ट टॉपिक मध्ये बघणार आहे. म्हणजे कसा कमी करत असतो, जर तुम्ही पाहिलं तर लिक्विडचा सरफेस हा कधीच असा स्ट्रेट लाईन मध्ये नसतो, तो असतो हा असा, तो साईडला हा असा कर्व्ड असतो. इथे एरिया त्याचा कमी होतो. ही जर तुम्ही पाहिले इथं काय होणार, इथं त्याने रिडक्शन इन एरिया, रिडक्शन इन एरिया. ठीक आहे, हा असा असतं ऍक्च्युली. जर तुम्ही अंडर मायक्रोस्कोप पाहिलं किंवा आपल्या लेन्सनी जरी पाहिलं तर तुम्हाला हे कळेल की कोणत्याही लिक्विडचा कधीच पूर्ण स्ट्रेट नसतो. स्ट्रेट कोणाचा असतो, हा असा कॉन्केव्ह कोणाचा असतो, कॉन्व्हेक्स कोणाचा असतो, हा आपला नेक्स्ट पार्ट आहे स्टडीचा. ते तुम्हाला आहे इथं बुकमध्ये बघा, तुम्हाला दाखवतो वाटल्यास मी. हे बघा इथे तुम्हाला आहे पुढे ते स्टडीमध्ये. हे बघा, हे इथं बघायचं प्रॉपर अनालिसिस आहे आपल्याला. हे बघा इथे लिक्विड सरफेस कसा आहे, हे बघा इथे लिक्विड सरफेस तुम्हाला दिसला असेल. हे बघा इथं त्यांनी डायरेक्ट एजेस नाही दाखवले. हे बघा इथं, बरोबर, हे कसं कसं ऍक्ट होतं हे बघा इथं, राईट. हे आपला नेक्स्ट पार्ट आहे. ठीक आहे, फक्त मी तुम्हाला सांगितलं का की बाबा थोडक्यात मी इथे लिहितो एक एक पॉईंट वाटल्यास, की मॉलिक्युल्स बी अँड सी. तुमचं 9 वाजता लेक्चर आहे का? हॅलो हॅलो सर मॅथ्स आहे का? 9:30 ओके ठीक आहे, येतो एक 5 मिनिटच फक्त. बघा, मॉलिक्युल्स बी अँड सी और द मॉलिक्युल्स ऑन द सरफेस, और द मॉलिक्युल्स ऑन द सरफेस, the molecules on the surface or within the surface film, within the surface film, within the surface film has extra potential energy, has extra potential energy, has extra potential energy comparatively the molecules inside the liquid, the molecules inside the liquid, जे completely आतमध्ये असतात, inside the liquid, that is molecule A. हा मॉलिक्यूल कसा इनसाइड द लिक्विड. सो ही जी एक्स्ट्रा पोटेन्शियल एनर्जी असते बघा, ठीक आहे. सो ही जी दिस एक्स्ट्रा पोटेन्शियल एनर्जी, ठीक आहे, इथे लिहितो मी दिस एक्स्ट्रा पोटेन्शियल एनर्जी, दिस एक्स्ट्रा पोटेन्शियल एनर्जी, this extra potential energy of surface molecule is called as the surface energy, is called as the surface energy. It's called as the it's called as surface energy. ठीक आहे. आता त्यांनी परत पुढे काय सांगितलं आहे की यांच्याकडे कशी आहे, एक्स्ट्रा सरफेस एनर्जी आहे, राईट. जे सरफेस मॉलिक्युल्स आहेत त्यांच्याकडे एक्स्ट्रा सरफेसला एक्स्ट्रा एनर्जी आहे. बट एव्हरी सिस्टम इन द युनिवर्स, प्रत्येक सिस्टम जी असते युनिवर्स मध्ये ती काय करत असते की कमी पोटेन्शियल एनर्जी जी असते ती कमी, इट ट्रायज टू अटेन द स्टेट ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी. मग ती पोटेन्शियल एनर्जी मिनिमम करण्यासाठी हा जो सरफेस असतो हा काय ट्राय करतो, हा एरिया मिनिमम करायचा प्रयत्न करतो. अँड दॅट्स वाय तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं मी, सरफेस टेन्शन इज द प्रॉपर्टी ड्यू टू विच द लिक्विड ऑर द फ्लुइड ट्रायज टू अटेन द मिनिमम सरफेस एरिया. का? कारण की त्याला तिथे जी
स्टेट असते, द स्टेट ऑफ मिनिमम पोटेन्शियल एनर्जी, ही स्टेट त्याला अचीव्ह करायची असते, ही स्टेट त्याला अचीव्ह करायची असते, म्हणून तो एरिया कमी करायचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, ते मी तुम्हाला इथे कॉपी पेस्ट पुढे करून देतो मी तुम्हाला ते, कारण की ते इम्पॉर्टंट स्टेटमेंट आहे. ठीक आहे, as any system always tries to attain the state of liquid tries to बघा. ठीक आहे, पूर्णच करतो वाटल्यास. Okay, the important है as a result the liquid tries to reduce the surface area, energy has to be spent in order to increase the surface area of the liquid. ठीक है, तो त्यांनी काय म्हणलं, ठीक आहे, याचा मतलब एनर्जी हैज टू बी, ठीक है, हे पार्ट नंतर होईल. ठीक आहे, एनर्जी हैज टू बी स्पेंट इन ऑर्डर टू इन्क्रीज द सरफेस एरिया ऑफ द लिक्विड, हे त्यांनी पुढे गेले. ठीक आहे, असं तिथे काय हरकत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, जर त्याला आपल्याला एनर्जी त्याचे जर त्याचा सरफेस एरिया आपल्याला वाढवायचा असेल तर आपल्याला त्याला ऑब्विसली तिथे काय करावं लागणार आहे, सरफेस काय करावं लागणार आहे, तिथे आपल्याला एनर्जी स्पेंड करावं लागणार आहे, जर त्याला आपल्याला एरिया मोठा बनवायचा असेल. ठीक आहे, हे कसं असतं हे आपण बघणार पुढे ऍप्लिकेशन मध्ये. ठीक आहे, याच्या विथ रिस्पेक्ट साठी तुम्हाला ही जी फिगर आहे बघा, याची ही जी फिगर आहे इथे, ही फिगर त्याच्यासोबत तिथं करतो अटॅच. ठीक आहे, सो नंतर बघा सर. ठीक आहे, सो आपण इथं आजचा लेक्चर स्टॉप करूया. बघा समजलं का, मॉलिक्युलर थिअरी ऑफ सरफेस टेन्शन, सरफेस एनर्जी काय असते. त्यानंतर नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण रिलेशन बघणार आहोत, दॅट इज रिलेशन बिटवीन द सरफेस टेन्शन अँड सरफेस एनर्जी. ओके, चलो सो फिर स्टॉप करू इथं.